रेसिपी मध्ये एक मिस्टेक झाली. काय? आपण जे फ्रीज मध्ये ठेवलं ना ते ठेवलं नाही पाहिजे होतं, तू बनवलं पाहिजे होतं. नमस्ते, आज मी नाश्ता बनवते आणि तुम्हाला नाश्त्यासाठी सांगते. मी साबुदाण्याचा नाश्ता बनवते. आता तुम्ही म्हणाल काय साबुदाणा उपासाला खातात आणि नाश्त्याला? असं नाही की आपण नाश्त्याला पण खाऊ शकतो. आणि साबुदाणा आहे ना, मी भिजत ठेवले होते. समजा 4-5 तास भिजत ठेवायचे पाणी टाकून आणि त्याच्यानंतर आहे ना पाणी काढून ठेवायचे थोडा टाइम, म्हणजे ते असे फुगतात बघा. आता तुम्हाला तर माहितीच असतील साबुदाणे कसे भिजवायचे आणि कसे ठेवायचे. ते असे नरम होईपर्यंत असे भिजवायचे. आता मी त्याच्यासाठी हे 1 वाटी साबुदाणे घेतले, हे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, थोडासा सुका खोबरा बारीक किसून घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतलंय, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, 3 मिरची हिरवी, आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे थोडी, तेल घ्यायचं आहे. हे छोटे छोटे 2 बटाटे आहे. 2 बटाटे मी 4 तुकडे केलेत बघा आणि असे शिजवले. आता मी गॅस बंद करते आणि आता हे बटाटा पण थंड होईल तोपर्यंत मी आहे ना इथे पॅन मध्ये शेंगदाणे भाजून घेते. गॅस पेटवलाय. आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपला बटाटा पण इथे थंड होईल. बटाटा आपल्या प्लेट मध्ये काढून घ्यायचा, म्हणजे कसं तोपर्यंत थंड होतो. मोठा बटाटा असेल ना तर 1 घ्यायचा आणि छोटे बटाटे असतील तर असे 2 घ्यायचे. आता मी तुम्हाला शेंगदाणे भाजून दाखवते. आपले शेंगदाणे आहे ना जास्त भाजायचे नाही, कारण आपल्याला त्याची साल पण नाही काढायची आहे. आपले शेंगदाणे भाजले म्हणजे थोडे आपल्याला भाजून घ्यायचे. मी फक्त अर्धा मिनिट इकडे भाजून घेतले. अर्धा मिनिटाने काढले. आता आपल्याला हे शेंगदाणे, लसूण, मिरची आणि जिरा हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे बघ असं खरड्यासारखं वाटून घेतलेलं आहे. पाणी नाही टाकलंय तरी पण असं सर करत आहे ना मिक्सरचा भांडा सारखं फिरवत असं जाडसर खरड्यासारखं वाटून घ्यायचा. स्वाद आला ना, चटणी सारखा वास आला ना, सुगंध एकदम छान आला त्याचा. रेसिपी एकदम सोपी आहे. मग आपण काय बोलतो साबुदाणे उपासालाच खातात. आपण साबुदाणे पण बोलते, साबू तांदूळ पण बोलते, शाबूस तांदूळ बोलतात. आज मी आपली साबुदाणे बोलते शॉर्टकट मध्ये. बटाटी शिजली ना की आपण थंड पाण्यात टाकायची, म्हणजे लवकर थंड होतात. आता मी थंड पाण्यात नाही टाकली ना, म्हणजे गरम आहेत अजून. आता याच्यामध्ये खोबरं टाकते. थोडं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे. आपल्याला ओलं भेटलं तरी पण चालेल आणि खोबरं नाही असेल तरी पण चालेल, असं काही टेन्शन नाही घ्यायचं. मीठ चवीपुरतं, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता बटाटा टाकायचे किसून. आता याच्यामध्ये आपलं सर्व साहित्य आहे ना मिक्स करून झालेलं आहे, टाकून झालेलं आहे. आता मी मिक्स करते. सगळं मिक्स करून झालंय. आता तुम्हाला आहे ना किती पाहिजे असेल ना तेवढं करायचं. आणि समजा जास्त झालं असेल असं सारण मिश्रण तर आपण अर्ध आहे ना ठेवून द्यायचं, असं सुक्का आहे तोपर्यंत ठेवून द्यायचं. समजा मी हा गोळा ठेवते, जास्त झालाय म्हणून ठेवते. असा सुक्का हा ठेवते, असं ठेवलाय समजायचं. आणि हे आहे ना जास्त सुक्क झालंय ना, त्याच्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. हे आपण उद्या बनवणार आहे का? हा, म्हणजे असं दाखवते. हा, म्हणजे असं उद्या बनवू शकतो आपण. तर बनवायचं, नाही तर ठेवून द्यायचं. नाही तर उद्या असंच घ्यायचं, पाणी ओतून परत चालू करायचं. हा, असं थोडं पाणी टाकायचं, थोडं चिकट करायचं. आता थोडं पाणी टाकून याचा चिकट गोळा करून घेतलाय पिठासारखा, है ना. आता हा गोळा बघ आणि हा सुका बघ. हा किती सुका आहे बघ, फुटतोय ना. हा बघ किती चिकट केलाय. आता आपल्याला हे प्लास्टिकच्या पिशवीवर थापून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पॅन मध्ये भाजायचे तव्यावर. आता मी दुधाची पिशवी घेतली आहे प्लास्टिक. आता तुमच्याकडे असं प्लास्टिकचा कागद वगैरे असेल ना तर तुम्ही घेऊ शकता. त्याला आहे ना प्लास्टिकला असं तेल लावायचं आणि हाताला तेल लावून आपल्याला याचा गोळा घ्यायचा आहे. छोटे मोठे आपल्याला जसे पाहिजे तसं घ्यायचं.
असे आपण आहे ना असे याच्यावरती पातळ थापायचे, हाताला चिपकतो ना म्हणून आपण हाताला आहे ना तेल लावून घ्यायचा. थोडं तेल टाकते, थोडं आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त तेलामध्ये नाही फ्राय करायचं आहे. चौकोनी शेप दिला का? हा चौकोनी शेप दिलाय, छान वाटतो ना. आपला पॅन तापला ना तर गॅस कमी करायचा आणि आता त्याच्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे. असं वाटतं ते चीज स्लाइस टाकलं तू. हा हे बघ, हे पॅन असं आहे ना मध्ये उंच आहे आणि बाजूला खोल आहे. असंच आहे ना मी दुसरा पण थापते. प्रत्येक टायमाला आपण तेल लावून घ्यायचं पिशवीला. आता मी आहे ना गॅस जरा फुल केलाय आणि पॅन मधून सरकते बघा. थोडं आपल्या हाताला असं नरम वाटलं ना तर फिरवायचं नाही पहिला. हे आता मी फिरवते. मस्त ना, कमी तेलामध्ये आपला नाश्ता. दिसायला पण एकदम छान, काहीतरी वेगळं काहीतरी. कमी तेलामध्ये नाश्ता आहे ना. पडून होतेत ना साबुदाणे, म्हटलं आता करू काय, तर म्हटलं नाश्त्याला बनवते. रेसिपी तर छान आणि वेगळी सुद्धा आहे, पण त्याचा तू आकार दिलायस ना तर ते एकदम छान वाटतंय बघायला. असं आपण हॉटेलमध्ये असंच काहीतरी वेगवेगळं खायला जातो ना नेहमी. प्रत्येक टायमाला पॅन मध्ये तेल टाकायचं आणि गॅस फुल असतो तो कमी करायचा आणि आपलं हे असे नेहमी सारखे टाकून द्यायचे चपाती सारखे. पॅन मध्ये टाकलं की परत दुसरा थापून घ्यायचा, कारण त्याला 3-3 मिनिटं लागतात असे दोन्ही साईड. कारण ते भाजायला पण पाहिजे ना कमी गॅसवर. आता समजा तुम्हाला मी हे पातळ बनवलेत ना, हे असे, हे बघा असे पातळ नाही तुम्हाला जमले ना तर असे थोडे जाड जाड करायचे, म्हणजे तुम्हाला फिरवायला वगैरे आहे ना तकलीफ नाही होणार. आणि तेल टाकायचं आणि एका पॅन मध्ये आहे ना 4-4 करून फ्राय करायचे. ते बघा इडली सारखे. तर आता तुम्ही बघू शकता इकडे रेसिपी आपली एकदम छान प्रकारे एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की रेसिपी कशी झाली. बघा ही कशी रेसिपी आहे बघा, नरम आहे आणि आपले साबुदाणे जसे असतात ना तसंच आहे बघा. आता आणि हे दही आपलं साखर टाकलेलं. सर्वात आधी तर माणसं म्हणतात ना की दिसूनच माणसाचं पोट भरतं, तर ही अशा रेसिपीमध्ये साबुदाणे वडे आपण आता रोज रोज बघून सेम वाटतात आपल्याला, काय रोज साबुदाणे वडे किंवा काय रोज साबुदाणे, तर तेच प्रकार. पण असं जर तुम्ही केलात ना, आणि मी तुम्हाला सांगायचं जर तुम्ही बनवणारे हे जर व्हिडिओ बघत असाल ना, खाणारे नाही बनवणारे असाल ना, तर तुम्ही एकाच पदार्थाचे जसे मम्मीने केले बघा, हे स्क्वेअर केलाय, हे सर्कल केलाय, तसे तुम्ही जर अशा प्रकारे जर समोरच्याला दिला ना तर तो बघून पण पहिली सर्वात आधी तर तुमची तारीफ करेल बघून आणि नंतर खायला. म्हणजे तुम्ही असं करू शकता आणि छान पण वाटतं प्लेटमध्ये बघून. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आणि आपण साखर टाकलेला दही घेतलं इकडे. आपण फ्राय करून जेव्हा काढतो ना तेव्हा आपल्याकडे चाळण असते ना, मक्काची वगैरे चाळण असते, त्या चाळणीवर काढून ठेवायचे. तर काय होतं माहितीये का, ते आधीच मऊ असतात साबुदाणे आणि ते अजून ते मग नरम होतात. चाळणीवर काढले ना की हवा जाते ना त्याची खालून वरून, म्हणजे ते आपले कडक राहतात आणि चांगले पण राहतात. रेसिपी मध्ये एक मिस्टेक झाली. काय? आपण जे फ्रीज मध्ये ठेवलं ना ते ठेवलं नाही पाहिजे होतं, तू बनवलं पाहिजे होतं. कारण मला नाही वाटत मी एवढ्यात माझं पोट भरणार. मिस्टेक झाली म्हटल्यावर मी घाबरले. मी म्हटलं काय याच्यामध्ये काय चुकलंय काय. खूप छान झालं. मी तुमचं माझं पर्सनल सांगतो. आता हे 4 ना जर 2-3 मिनिटात संपू जाणार आहे आणि परत मम्मीला ते मी बनवायला लावणार आहे. आता उद्याचं उद्या मला बोलला काय ते हे ठेवून दे, जास्त नको करू. पण रेसिपी एकदम छान झाली. मी फक्त एक तुकडा खाल्लाय. आता तुम्हाला टेस्ट सांगायची म्हणून मी बसलो इकडे, ना ते ना हे कधीच मी असं खाऊन टाकलं असतं, एकदम फस्त करून टाकलं असतं. रोज रोज आपण बोलतो ना साबुदाण्याचं रोज रोज काय करायचं, वडे होतात, खिचडी होतात, बाकी काय होतंय, थालीपीठ होतो. तसंच आपण हे थालीपीठ सारखंच आहे ना, आपण नाश्त्याला असं बनवायचं. तू ह्याच्यात तो खरडा मिक्स केलायस ना, तर मध्ये ना जेव्हा खातोय ना तेव्हा ते मध्ये शेंगदाणे जरा चावायला होतात आणि बाकीचे जे तू टाकलेस ना त्याचं कोथमीर आणि बाकीचे त्याचे फ्लेवर आणि त्याची टेस्ट ना मध्ये एकदम छान प्रकारे. आणि अजून आपल्याला त्याचा स्वाद वाढवायचा असेल ना तर जसा मी आता खरडा बनवला ना शेंगदाणे वगैरे वाटून, त्याच्यामध्ये समजा तुम्ही 2-4 बदाम टाकले, काजू टाकले तर ते अजून खायला मस्त लागते. आणि रेसिपीची टेस्ट विचारताय एकदम जबरदस्त झाली. हॉटेलमध्ये गेला कुठे काय गेला तर आपण अशाच प्रकार खायला जातो आणि असे प्रकार आपल्या घरी सुद्धा बनवू शकतात, ते पण आमच्या उरलेल्या साबुदाण्याने. म्हणजे आमचे साबुदाणे भिजवून ठेवले होते तर मम्मी बोलली चल मी अशी रेसिपी बनवते. मी बोललो ठीक आहे बनव. आणि रेसिपी टेस्टला एकदम भारी झाली, एकदम 5 स्टार सारखी रेसिपी झाली. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, ही रेसिपी नक्कीच बनवा, कारण नाश्त्यामध्ये हा प्रकार खूप भारी झालेला आहे.
उपवास असो नसो ते फरक नाही पडत, पण नक्कीच बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि या हा व्हिडिओला उपवासाचा नाहीये, आपला नाश्त्याचा आहे. हा कारण उपवास आहे. त्याच्यामध्ये आहे ना लसूण घेतली आहे, असं काय काय घेतलंय ना, जिरं उपवासासाठी घेतलंय. नाही, पण टेस्टला विचाराल ना एकदम भारी आणि एकदम जबरदस्त झाले. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं, आणि अशी गोल गोल मस्त पैकी जाड जाड बनवा. आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा.